जुन्नर तालुक्यातील मोकसबाग येथील शिवचिदंबर अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून श्रावण मास निमित्ताने सुरू असणाऱ्या या शिवचिदंबर अखंड हरिनाम सप्ताहाला जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे तसेच जिल्हा परिषदेचे गटनेते शरदराव लेंडे, पंचायत समिती सदस्य श्याम माळी या मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली। यावेळी शरददादा सोनवणे यांनी परमपूज्य आदरणीय गुरुवर्य उमाकांत भाऊ कुलकर्णी यांच्या कृपाशीर्वादाने जुन्नर तालुक्यातील तरुणांना योग्य दिशा मिळाली व तरुण पिढी वाम मार्गाला न जाता त्यांची आध्यात्मिक उन्नती झाली असं प्रतिपादन त्यांनी बोलताना केलंय। तसेच शिवचिदंबर मंदिराला हवी ती मदत देण्याचं आश्वासन देखील माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी केलंय। यावेळी परिसरातील भाविकांनी हरिभक्त परायण शंकर महाराज शेवाळे मंचर यांच्या सुश्राव्य हरिकीर्तनाचा आनंद घेतलाय। पवित्र प्रांगणामध्ये हरिनाम सप्ताहाचा यज्ञ चालू आहे आणि आजच्या कीर्तन सेवेला ज्यांनी गवसणी घातली ते महाराष्ट्राच्या युवा कीर्तनकारामध्ये ज्यांनी आपला मान सन्मान, या जिल्ह्याचा मान सन्मान उभा केला। अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून ज्यांनी या संपूर्ण असलेल्या वारकरी संप्रदायाला आत्मसात केलं ते हरिभक्त परायण आंबेगाव तालुक्याचे सुपुत्र ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे, खरं त्यांना धर्माचार्य म्हटलं जातं। त्यांना मी धन्यवाद देतो की ते आज शिवजन्मभूमीमध्ये आले आणि सुंदर अशा पद्धतीचं सुश्राव्य असं कीर्तन त्यांनी केलं। मी शिवचिदंबर कमिटीच्या वतीने आणि आपल्या तालुक्याच्या वतीने त्यांचे जाहीर आभार मानतो, त्यांना धन्यवाद व्यक्त करतो की सुंदर अशा पद्धतीने त्यांनी कीर्तन पुष्प या ठिकाणी समर्पित केलं। आजच्या या कार्यक्रमाला अधिष्ठान आहे भाऊंचं। आपल्याला माहिती आहे भाऊंनी आपल्यासाठी बऱ्याच काही गोष्टी केल्या आणि त्या अधिष्ठानाची व्याप्ती घेऊन प्रत्येक जण आपल्या परीने या इथे येऊन 1 रुपयापासून तर लाखो रुपयापर्यंत अनेकांनी आपापल्या पद्धतीने मदती सुद्धा केलेली आहे आणि त्यामुळे हे सगळं 11 वर्ष आपण स्वप्नात पाहतोय। महाराज म्हटल्याप्रमाणे पुढच्या वर्षी आपली पंढरी आहे, तपपूर्ती आहे आणि त्याची सुरुवात किंवा त्याची जबाबदारी आपण सर्वांना स्वीकारायची आहे। मी पाहतोय की अनेक वर्षापासून म्हणजे मी तसं जर चुकता इथंच राहिलेलो आहे। करोनाचा कार्यक्रम जर सोडला तर मी नेहमीच इथे आलेलो आहे। अनेक वेळेला माझे कळत न कळत दर्शन सुद्धा इथे आलेले आहेत। मला वेळ असेल तर गाडी या बाजूने घ्यायची, फिरायचं, 2 मिनिटं दर्शन घ्यायचं, निघून जायचं। आजच्या या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचे नेते, लोकनेते सन्माननीय शरदराव लेंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत। सन्माननीय हरिभक्त परायण फुलसुंदर महाराज या ठिकाणी आहेत। आजच्या कार्यक्रमाला कीर्तन सेवेला ज्यांनी आकार द्यायचा, स्वरूप द्यायचा, रंगत संगत भरायचं काम करते सगळे गायनाचार्य असेल, टाळकरी असेल, मुदुंबने असेल, विनेकरे असतील, बांधार, चुकदार, ज्यांनी पिढीची उत्तम साथ दिली आणि आपण खरं तर तुम्ही श्रोते नसाल तर हे कीर्तन कोणासाठी करायचं तर तुम्ही सर्वांनी वेळ दिला। अतिशय चांगले दृष्टांत 2-3 माझा पण सगळ्या शेवटच्या वेळेला उपयुक्त ठरले। खरं तर खरी गोष्ट ही बुद्धी आणि मन याची तफावत कायमस्वरूपी आहे आणि रोजच्या चलनामध्ये आपण बघा ना, प्रत्येक जण अनुभव घ्या। मला त्याने खूप सुंदर दृष्टांत दिला। आपलं मन एक सांगतं, आपली बुद्धी एक काम करतं आणि मग त्या गोष्टीला अनुसरून एक वाक्य बोलतो, पंगत सुकली
तर एक वेळचं जेवण चुकेल, पंगत चुकली तर एक वेळचं जेवण चुकेल, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशा चुकेल, ही मात्र गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून काही काही लोक खूप मी पाहतो, आता रामदास मोरे साहेब हे आमचे मित्र आहेत, नातेवाईक आहेत जवळचे. ते म्हटले दादा जर तुम्हाला नाही शक्य झालं शेवटी तुम्हाला ह्या मार्गावर यायचंय. मला असं वाटतं की राष्ट्रवादी वाटच पाहते काय या गोष्टीची, वाट पाहते राष्ट्रवादी या गोष्टीची. हुशार आहे आमचे पक्ष, मित्र पक्ष हुशार आहे. कधी त्यांना उद्धव साहेब आवडलं नाही, पण आता फार आवडायला लागलो. काय करायचं आता या राजकारणाला? राजकारणाची दिशा म्हणावी की दशा म्हणावी आमचं आम्हाला कळेल असं झालंय. पण चालू होतं या गोष्टी. आयुष्याच्या जीवन कर्मामध्ये टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. सोसावं तर लागेल ना सर्वांना, त्यात मी काय वेगळा नाही. आणि म्हणून या जनव्यवस्थेचा कारभार करत असताना राज्य शक्तीच्या पाठीमागे धर्माचा अधिष्ठान फार महत्वाचं आहे. मी आलो, महाराजांचं दर्शन घेतलं आणि खाली चालू त्या दिशेने मी सुद्धा आलो. तुमची इच्छाच आहे रामदास महाराज, आम्ही ते सुद्धा करू, त्याच्यातही आम्ही मागे हटणार नाही. पण तरी सुद्धा एक आव्हान देऊन जाईल, मी पुन्हा येईल. आव्हानाशिवाय नाही ना, शौर्याने आव्हानं दिली, आव्हानं दिली पाहिजे. चढ उताराचं आयुष्य आहे. मला आनंद वाटतो. तुम्हाला एक सांगू, शरदराव आमचे नेते तिथं बसले, पण त्या मुलाची गोष्ट कधी आहे, अतिशय कमी बोलणं आणि हृदयामध्ये सर्वांच्या बाबतीमध्ये जात पक्षाच्या सगळ्या गोष्टी बांधून ठेवून ममत्व ठेवणारे हे आदर्श व्यक्तिमत्व हे आमच्या पिंपळवाडी काढले त्या जिल्ह्यापर्यंत दिल्याचा आनंद आम्हाला आहे. लोक गुणगुण करत असतात नुसत्या पक्षाच्या, पण आमच्याकडे ती भूमिका कधीच राहिली नाही. मला विक्रम बोर असेल किंवा इथं जी तुम्ही सगळी मंडळी आहेत ना, आमचा संतोष असेल, महाराज तुम्ही असाल, खूप साथीदार मी सगळ्यांनी नावं घेऊन मी. पण खरं तुम्ही चमत्कार घडवला बाबूंच्या आशीर्वादाने. आम्ही काय होतं 15 वर्षापूर्वी 11 वर्षापूर्वी मी होतो नाही ते तुमच्या सगळ्याच्या आशीर्वाद दिलं, काही नव्हतं. बरं इथं घोडे सर्व्हिस स्टेशनचा गाजावाजा होता बाजूला, आमच्या अख्ख्या तालुक्याचा पैसा गेला हो तिथं. तिथे कुणाची मंगळसूत्र गेली, कुणाच्या पाटल्या गेल्या, कुणाची घरदार जमिनी गेल्या, गेल्या घर सांगा. पण भाऊ तुमच्या उपकार आम्ही जुन्नरकर विसरणार नाही. तुमच्यामुळं आम्ही बदललो, तुमच्यामुळं आमची मंगळसूत्र आता टिकली, तुमच्यामुळं आमचं कुंकू आता सामोर राहिलं. वाम मार्गाला जायचं संतोषराव लोक थांबले, कशामुळे? शिव चिदंबरमुळे. खरं का कुठं? हे वास्तव हे विसरता येणार नाही. त्यांचे खूप खूप उपकार आहे महाराज. तेव्हा माणूस भेटला आम्हाला बाबांच्या रूपाने. त्यात आम्ही पाहत होतो काय चाललं होतं इथे. प्रकाशन खरं का कुठं आहे? त्यामुळे बाबांसारखा एक योग्य माणूस आमच्या आयुष्यामध्ये आला, एक या तालुक्याला दिशा देऊन गेला. आता बरं चाललंय, शेतकरी कष्ट करतोय, मागच्या 10-15 वर्षापासून पिकवतोय, कमवतोय, बंगले बांधायला लागलाय, मुलं शिकायला लागली, कोण सीए होतंय, कोण डिग्री घेतोय, कोण पदवीधर होतंय, कोण PhD होतंय, वकील होतंय, इंजिनियर होतंय, डॉक्टर होतंय. ही सगळी जी माया झाला तुमची बाहेर सुटली ना लोक, त्याला एकमेव कारण भाऊचा आशीर्वाद आहे. हे म्हणायला माझ्यासारख्या माणसाला शब्द सुद्धा दाखवणे पडतील एवढे उपकार या व्यक्तिमत्वाचे या जुन्नर तालुक्याच्या संस्कारावर घडलेले आहे. आणि म्हणून अध्यक्षांनी बोलले नाही करता आम्ही दोघेही नावाने सारखे आहोत, कर्तृत्वाने सुद्धा सारखे आहोत. परंतु जनमानसामध्ये जेव्हा आम्ही बसतो तर तेव्हा श्यामवाडी इथं बसतात, आशीर्वाद आमच्या बसले. शक्यतो एखाद्या व्यासपीठाला आम्ही आलो तर दोघांपैकी आम्ही इज्जत बोलतो, वेळेची मर्यादा राहते. त्यामुळे ते बोलले नाही, त्यांच्या स्वरूपामध्ये प्रतिनिधी म्हणून मी बोललो आहे. पण तो त्यांचा सातत्याने शुभेच्छेचा आणि आशीर्वाद वर्षाव समाजामध्ये राहिलेला आहे. मी अध्यक्षांच्या वतीने आणि विशेषत्वाने या शिवचिदंबर कमिटीच्या वतीने निश्चितपणे या चाललेल्या यज्ञाला, या असलेल्या आपल्या
हरिराम सप्त्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढच्या वर्षीच्या तपपूर्तीला तुम्ही जे सांगाल ते काम माझ्या खांद्यावर घेऊन माझं योगदान द्यायची तयारी सातत्याने राहिलेली आहे ती दिलीच पाहिजे. नाही तर बरोबर काय येणार आहे, बांधाची काय येईल का आपल्या बरोबर येणार असं तर द्या आता गाठवून मिळतो जाता अरे काहीच येणार नाही आपल्या बरोबर. फोडीले भांडार झाल्याचा तो माल मी तो हमाल भाव आहे. आपल्याला हमाल म्हणून काम केलं पाहिजे. काय आपल्या आयुष्यामध्ये आहे, काय काय राहणार आपल्या बरोबर. चांगले पावलं फिरलं थांबा झाला. परंतु मी माझ्या युवा कीर्तनकारांना पाहिलं, पण मला सांगा ऐकायला एखाद्या संतांच्या चेहऱ्यावर किती तेज असं ऐकायला तेज माझ्या युवा कीर्तनकारांच्या चेहऱ्यावर. तुम्ही फोटो त्यांना किती पहा, टीव्हीवर किती पहा, पण आज साक्षात ते आपल्याला भेटले. त्यांची गुरुदक्षिणेच्या निमित्ताने आपल्याला भेट मिळाली. मी धन्य झालो. आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांसाठी त्यांच्या आयुष्याची मनोकामना करतो आणि माझ्या शब्दाला प्राप्त देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी. उभा केला अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून ज्यांनी या संपूर्ण असलेल्या वारकरी संप्रदायाला आत्मसात केलं ते हरिभक्त परायण आंबेगाव तालुक्याचे सुपुत्र ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे. खरं त्यांना धर्माचार्य म्हटलं जातं. त्यांना मी धन्यवाद देतो की ते आज शिवजन्मभूमीमध्ये आले आणि सुंदर अशा पद्धतीचं सुशाव्य असं कीर्तन त्यांनी केलं. मी शिवचिदंबर कमिटीच्या वतीने आणि आपल्या तालुक्याच्या वतीने त्यांचे जाहीर आभार मानतो. त्यांना धन्यवाद व्यक्त करतो की सुंदर अशा पद्धतीने त्यांनी कीर्तन पुष्प या ठिकाणी समर्पित केलं. अच्छा, या कार्यक्रमाला अधिष्ठान आहे भाऊंचं. आपल्याला माहिती आहे भाऊंनी आपल्यासाठी बऱ्याच काही गोष्टी केल्या आणि त्या अधिष्ठानाची व्याप्ती घेऊन प्रत्येकजण आपल्या परीने या इथे येऊन 1 रुपयापासून तर लाखो रुपयापर्यंत अनेकांनी आपापल्या पद्धतीने मदती सुद्धा केलेली आहे. आणि त्यामुळे हे सगळं 11 वर्ष आपण स्वप्नवत पाहतोय. महाराज म्हटल्याप्रमाणे पुढच्या वर्षी आपली पंढरी आहे, तपपूर्ती आहे आणि त्याची सुरुवात किंवा किंबहुना जबाबदारी आपण सर्वांना स्वीकारायची आहे. मी पाहतोय की अनेक वर्षापासून म्हणजे मी तसं न चुकता इथे येतच राहिलेलो आहे. करोनाचा कार्यक्रम जर सोडला तर मी नेहमीच इथे आलेलो आहे. अनेक वेळेला माझे कळत न कळत दर्शन सुद्धा इथे आलेली आहे. मला वेळ असेल तर गाडी या बाजूने घ्यायची, फिरायचं, 2 मिनिटं दर्शन घ्यायचं, निघून जायचं. आजच्या या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचे नेते, लोकनेते सन्माननीय शरदराव लेंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय हरिभक्त परायण फुलसुंदर महाराज या ठिकाणी आहेत. आजच्या कार्यक्रमाला कीर्तन सेवेला ज्यांनी आकार द्यायचा, स्वरूप द्यायचा, रंगत संगत भरायचं काम केलं ते सगळे गायनाचार्य असतील, टाळकरी असेल, मृदुंगमणी असेल, विनेकरी असतील, बालदार, चोपदार, या गोष्टीची वाट पाहते राष्ट्रवादी. या गोष्टीची हुशार आहे आमचे पक्ष, मित्र पक्ष हुशार आहे. कधी त्यांना उद्धव साहेब आवडला नाही, पण आता फार आवडायला लागला. हो, काय करायचं आता या राजकारणाला. राजकारणाची दिशा म्हणावी की दशा म्हणावी आमचं आम्हाला कळण्याचं जात आहे. पण चालू राहता या गोष्टी. आयुष्याच्या जीवन कर्मामध्ये टाक्याचे गाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. सोसावता लागेल ना सर्वांना. त्यात मी काय वेगळा नाही. आणि म्हणून या जनव्यवस्थेचा कारभार करत असताना राज्य शक्तीच्या पाठीमागे धर्माचं अधिष्ठान फार महत्वाचं आहे. मी आलो, महाराजांचं दर्शन घेतलं आणि खाली बसलो. महाराजांनी छत्रपती शिवरायांचं उदाहरण दिलं आणि ही गोष्ट खरी आहे. छत्रपती शिवरायांनी या हिंदुस्थानाचं अखंड व्यवस्थापन जागृत ठेवलं
आणि म्हणून अख्ख्या जगामध्ये डंका आहे तो छत्रपती शिवरायांचा. आणि त्या शिवरायांच्या पाठीमागे आशीर्वाद राहिला तर या धर्मपीठाचा, शिवरायांच्या पाठीमागे धर्मपीठाचा आशीर्वाद राहिला. आणि म्हणून निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम चाललोय त्या दिशेने. मी सुद्धा हळूहळू, तुमची इच्छाच आहे रामदास महाराज, आम्ही ते सुद्धा करू, त्याच्यात आम्ही मागे हटणार नाही. पण तरी सुद्धा एक आव्हान देऊन जाईल, मी पुन्हा येईल. मग काय आव्हानाशिवाय नाही ना, शिवरायांनी आव्हानं दिली पाहिजे. चढ उताराचं आयुष्य आहे. मला आनंद वाटतो. तुम्हाला एक सांगू, शरदराव आमचे नेते तिथे बसलेत, पण ते बोललेली गोष्ट खरी आहे. अतिशय कमी बोलणं आणि हृदयामध्ये सर्वांच्या बाबतीमध्ये जात पक्षाच्या सगळ्या गोष्टी बांधून ठेवून तर हे कीर्तन कोणासाठी करायचं. तर तुम्ही सर्वांनी वेळ दिला, अतिशय चांगले दृष्टांत 2-3 मानापुढे सगळ्या शेवटच्या वेळेला उपयुक्त ठरले. खरं तर खरी गोष्ट ही बुद्धी आणि मन याची तफावत कायमस्वरूपी आहे. आणि रोजच्या चलनामध्ये आपण बघा ना, प्रत्येक जण अनुभव घ्या. मला त्याने खूप सुंदर दृष्टांत दिला. आपलं मन एक सांगतं, आपली बुद्धी एक काम करतं. आणि मग त्या गोष्टीला अनुसरून एक वाक्य बोलतो, पंगत चुकली तर एक वेळचं जेवण चुकेल. पंगत चुकली तर एक वेळचं जेवण चुकेल, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशा चुकेल. ही मात्र गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, आज 24 तास, मोकजबाग. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.